नमस्कार, मी अनुजा, अनुजाज किचन मधून आज आपलं मी स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला चिकन तंदूर दाखवणार आहे, ते पण कुकर मध्ये आणि गॅसवर आपण रोस्ट करणार आहोत आणि कुकर मध्ये आपण हे उकडवून घेणार आहोत। ज्यांच्याकडे ओव्हन नाही त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे। तर आपण हे तंदूर करणार आहोत, त्यासाठी आपण काही मसाले घेतले ते आपण बघूया। तर आपण तंदूर करण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे, हे मी दोन लेग पीस घेतलेले आहे, पा त्याला मी असे कट करून घेतलेले आहे। हे काही मसाले घेतलेले आहेत, काश्मीरी मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद, मिरपूड घेतलेली अर्धा चमचा, हा तंदूर मसाला घेतलेला आहे मी एक चमचा, धना जिरा पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा, अर्धा लिंबू घेतलेले आहे, तेल घेतलेलं आहे, कलर घेतलेला आहे मी ऑरेंज, व्हिनेगर घेतलेलं आहे, आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे आणि हे दोन चमचे मी कॉर्नफ्लोअर घेतलेलं आणि एक चमचा मैदा घेतलेला आहे। तर आता आपण हे लेग पीस मॅरिनेट करून घेऊया। तर आपण हे चिकन लेग पीस मॅरिनेट करून ठेवणार आहोत, त्यासाठी हे मसाले घेतले, ते सर्व मसाले आपल्याला एकत्र करायचे। तर हे सर्व मसाले त्यामध्ये मी हे आल्या लसणाची पेस्ट ॲड करते, हे व्हिनेगर आणि हे अर्ध लिंबू, तर हे मसाले मी सगळे एकत्र करून घेतलेले आहे पा। आता आपण त्यामध्ये एक ड्रॉप हा कलर घालायचा आहे आणि परत मिक्स करून घ्यायचं आहे। कलर जर तुम्हाला नाही घालायचा असेल तर तुम्ही नाही घातलात तरी चालेल, कलर ऑप्शनल आहे। आता हे लेग पीस आपण यामध्ये घेणार आहोत, व्यवस्थित असे त्याला हा मसाला लावून घ्यायचा, त्याच्या चिरांमध्ये व्यवस्थित लावून घ्यायचा हा मसाला, दोन्ही लेग पीसना आपण असंच लावून घेणार आहोत। तर आपण हे लेग पीस मॅरिनेट करून घेतलेले आहेत, त्याला पूर्ण असे सर्व मसाले लावून घेतलेले आहेत। आता आपल्याला हे जवळजवळ अर्धा तास तरी मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, त्यानंतर आपण त्याला कॉर्नफ्लोअर आणि मैदा लावणार आहोत। तर आता आपण हे व्यवस्थित झाकून फ्रीजमध्ये मॅरिनेट करायला ठेवून देऊया अर्ध्या तासासाठी। तर आपण हे चिकन सर्व मसाले लावून मॅरिनेट करायसाठी ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये अर्ध्या तासासाठी, तर अर्धा तास झालेला आहे आणि मी हे बाहेर काढलेलं आहे। आता आपण त्याला कॉर्नफ्लोअर लावणार आहोत आणि मैदा लावून घेणार आहोत। कॉर्नफ्लोअर मी दोन चमचे घेतलेला आहे आणि मैदा मी एक चमचा घेणार आहे आणि हे याला लावणार आहे। आता त्यामध्ये आपल्याला जवळजवळ एक चमचा तरी तेल घालायचं आहे, हे पहा तेल लावलेलं आहे, तेलाने कसे मसाले व्यवस्थित असे चिकटून राहतात। आता हे व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला तीन चार तासासाठी, तीन ते चार तासासाठी आपल्याला हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे। तर आपण या चिकनला कॉर्नफ्लोअर, मैदा आणि तेल लावून घेतलेलं आहे, हे पहा व्यवस्थित असं कोट करून घेतलेलं आहे। आता आपल्याला तीन ते चार तासासाठी हे मॅरिनेट करायला ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये हे सगळे मसाले व्यवस्थित असे मुरले पाहिजे, त्यासाठी आपल्याला हे चिकन चार ते पाच तासासाठी आपल्याला हे मॅरिनेट करायला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे। तर आपण हे चिकन चार ते पाच तासासाठी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं मॅरिनेट करून, आता छान असं त्याला ती कोटिंग वगैरे छान झालेली आहे। आता आपण ते कुकरमध्ये उकडत ठेवूया। तर मी हा कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे, बघा पाणी जास्त घालायचं नाही आहे। त्याच्यामध्ये ही जाळी ठेवलेली आहे आणि ही माझ्याकडे एक जाळी होती, कुकरची जाळी नाही आहे, त्याला मी तेल लावून घेतलं आहे आणि आता आपल्याला हे चिकनचे जे पीस आहे ते याच्यावर असे ठेवायचे आहे आणि एक शिट्टी काढून आपल्याला हे उकडवून घ्यायचे आहे। हा जो मसाला आहे तो पण मी त्यावर व्यवस्थित असा लावून घेते, त्याला आपल्याला पाणी सुटायला द्यायचं नाही आहे म्हणून मी जाळीवर ठेवलेलं आहे। तर कुकरमध्ये मी चिकनचे पीस ठेवलेले आहेत, आता आपण कुकरचं झाकण लावूया। तर आता आपण हा कुकरमध्ये ते चिकन पीस ठेवलेले आहेत आणि आपण एक चिटी
काढून घेणार आहोत। तर आपण हे लेग पीस कुकरमध्ये एक शिटी काढून शिजवून घेतलेले आहेत। तर आता आपण बघूया कितपत झालेले आहेत ते। कुकर आपला थंड झालेला आहे आणि आपण आता कुकर खोलून बघूया कितपत झालेले आहे। खूप छान असे लेग पीस आपले शिजलेले आहेत, हे पहा। आपण आता ते बाहेर काढून घेऊया, हे पहा खूप छान असे शिजलेले आहे। आता थोड्या वेळाने आपण ते गॅसवर रोस्ट करणार आहोत। तर हे लेग पीस रोस्ट करण्यासाठी सळईचा उपयोग करायचा असतो, पण माझ्याकडे सळई नाही आहे म्हणून मी काय करणार आहे, ही प्लेट गॅसवर ठेवणार आहे। मी गॅस ऑलरेडी पेटवलेले आहे, हे पहा। गॅस आपण फास्ट करणार आहोत आणि त्या प्लेट त्या प्लेटवरच आपण हे रोस्ट करणार आहोत, हे पहा। थोडंसं हाताने उचलून वगैरे असं फ्राय करायचं, आपण छान असं फ्राय होतं। आता आपलं हे चिकन व्यवस्थित असं रोस्ट झालेलं आहे। आता आपण त्याला स्मोकी फ्लेवर देऊया। मी ही वाटी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये हा कोळसा ठेवणार आहे, हे पहा। कोळसा आपल्याला नाही भेटला तर दालचिनीची साल असते ती जरी ठेवली तरी चालेल। आम्ही कोळसा घेतला, त्याच्यावर हे थोडंसं बटर घालणार आहे आणि आपल्याला हे 5 ते 10 मिनटासाठी असंच झाकून ठेवायचं। मग त्याला जो स्मोकी फ्लेवर आहे ना तो आपल्या या लेग पीसला छान असा उतरतो, हे पहा। तर आपण हे तंदुरी लेग पीस तयार झालेले आहेत आपले। मी कुकरमध्ये शिजवून घेतले आणि गॅसवर रोस्ट केलेले आहेत, हे पहा छान असे झालेले आहेत। तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।